4 जुलै आमच्या मुख्यमंत्र्याचो लक्ष्मीकांत यशवंत पार्सेकर 60वा वाढदिवस. तर त्या निमतान पक्षांनी ठरयला की काही कार्यक्रम घडोवपाचे. तो कार्यक्रम 5 तारखेर जातलो. ऑन द ओकेजन ऑफ द 16th बर्थडे ऑन 4th जुलै कार्यकर्त्यांनी मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीने एक सेलिब्रेशन धरलेले आहा. 4 जुलै मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी बद्दल एक सेलिब्रेशन धरलेले आहा. स्टेट सेलिब्रेशन 5 जुलै 5 PM तालिगांव कम्युनिटी हॉल. नितीन गडकरी येवपाच्या अपेक्षा धरल्या आमी. नितीन गडकरी आमचे मनोज पर्रीकर असतले, श्रीपाद नाईक असतले आणि पुरुषोत्तम रुपाला बीजेपी नॅशनल व्हाईस प्रेसिडेंट राज्यसभा गोवा बीजेपी प्रभारी. How would you rate it? Because they first among equals. So how you rate? Because they have experience of earlier chief minister also. So how you rate him? It has been a good performance. Most of the issues he has resolved. He has faced a lot of issues. He's been able to resolve them. That is the parameter of judging a chief minister. Every time an issue came up, he's been successful in resolving the issues.